आपल्या भागातील खळबळजनक बातम्या पाहण्यासाठी खळबळनामा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज मनसे माळशिरस तालुका उपाध्यक्ष रोहित खाडे यांनी मनसे म्हाळुंग विभाग यांच्या वतीनं प्राथमिक शाळा क्रमांक 3 गट नंबर 2 या ठिकाणी दारू नको दूध प्या हा सामाजिक उपक्रम आयोजित केला होता. त्या उपक्रमास प्रमुख उपस्थिती मनसेचे माढा लोकसभा अध्यक्ष आप्पासाहेब करचे, व्यसनमुक्त युवक संघटनेचे राज्याध्यक्ष दीपक जाधव, मनसेचे तालुकाध्यक्ष सुरेशभाऊ टेळे व सन्मान्य विजय पराडे. यावेळी मनसे माढा लोकसभा अध्यक्ष आप्पासाहेब करचे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. म्हणून ही समोर जाता आल्या आल्या आमचं भाग्य किती मोठं आहे. ज्या शाळेत तुम्ही शिकायचं समोर प्रभू रामचंद्रांचं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे, हनुमानासारखा बलशाली आहे आणि समोर गणरायाचं मंदिर, गणेशाचं मंदिर आहे. या सर्व शक्ती आपल्या समोर आहेत. आल्यानंतर मनाला एकच दिवसभराचा काही विचार असेल ते विचार त्या मंदिरात गेल्यानंतर आपण प्रसन्न होतो आणि आपल्या विचारांना हे होते. आणि म्हणून मी विनंती करून की या शाळेचं या गुरुजनांचं जे घेतलेलं कष्ट आहे, या कष्टाला या फुलवृत्तीला आशीर्वाद त्या ठिकाणी त्यांच्या कष्टाचं चीज जर करायचं असेल तर तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना अभ्यासाचं व्यसन लागलं पाहिजे आणि हे व्यसन तुम्ही लावून घ्याल एवढी त्या ग्रामदेवतेला मी प्रार्थना करतो. आम्हाला या ठिकाणी बोलावलं, आमचा सन्मान केला, गुरुजनांच्या हस्ते आमचा सन्मान होतोय, अभिमान वाटतोय. अनेक विद्यार्थी आमचे पण शाळेत आहेत, पण काही विद्यार्थी आज पण टपरीवरती, काही विद्यार्थी आज पण धाब्यावरती दिसतात. परंतु आम्हाला आनंद आहे की आमच्या गुरुजनांना, आमच्या आई वडिलांना आमच्यावरती जे संस्कार आहेत त्याच्यातले खूप नाही पण 10 ते 5% संस्कार आमच्यामध्ये दिले आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो. मी पुन्हा एकदा रोहित खाडे यांचं मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी डोळे तपासणीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेतला, आरोग्य तपासणीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेतला. हे सगळं करत असताना या इथला स्थानिक माझे विद्यार्थी आहेत, माझा इथला समाज बांधव आहे आणि यांच्यासाठी त्यांची तळमळ आहे. रोहित, तुम्ही सुद्धा पक्षात आल्यापासून बघतो, तुम्ही सुद्धा कधीही कुठलंही व्यसन केलेलं नाही. तुम्ही सुद्धा सुरेश भाऊ असेल आमच्या बरोबरीनं या चळवळीत राजकारणात काम करत असताना व्यसनापासून तरुण वयामध्ये इकडं तिकडं न भरकटता आपण सुद्धा समाजासाठी काम करता. मी त्या ग्रामदेवताला पुन्हा एकदा साकडे घालतो की प्रचंड मोठी ताकद आपल्या त्या ग्रामदेवताने द्यावी आणि आपल्या हातून या गावचा, या गावी वस्तीचा विकास व्हावा. आपल्या हातून या गावातील दरवर्षी एक 1-2 विद्यार्थ्यांनी त्याच्यातलं मार्गदर्शन करून व्यसनापासून दूर राहावं आणि ते घर त्या समाजात उंच मानेनं, ताट मानेनं जगावं अशी मी ग्रामदेवताला प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.